आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रज्ञा नावाचा अर्थ मराठी विषयी माहिती जाणून घेणार आहोत। बऱ्याच पालकांना आपल्या मुलीचे नाव प्रज्ञा असे ठेवायचे असते, पण त्याआधी ते या नावाचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाहीत। आपल्या शास्त्रामध्ये वारंवार सांगितले आहे की मुलाचे किंवा मुलीचे नाव निवडताना ते खूपच काळजीपूर्वक निवडावे, कारण की नावाचा अर्थ हा तुमच्या मुलाच्या स्वभावावर परिणाम करणारा घटक असतो। त्यामुळेच मुलाचे किंवा मुलीचे नाव निवडताना ते खूपच काळजीपूर्वक निवडावे। प्रज्ञा नावाचा अर्थ शहाणपण, बुद्धी, विवेक, ज्ञान असा होतो। तुमच्या मुलीला प्रज्ञा हे नाव देऊन तुम्ही तिच्या आयुष्याला एक नवी दिशा देऊ शकता। तसेच आपल्या शास्त्रामध्ये देखील प्रज्ञा हे नाव खूपच चांगले मानले गेले आहे। प्रज्ञा नावाची राशी कन्या आहे। कन्या राशीचे आराध्य दैवत कुबेरजी आहेत। प्रज्ञा नावाच्या मुली खूपच धार्मिक असतात। प्रज्ञा नावाच्या मुलींना भविष्यामध्ये बद्धकोष्ठता आणि अल्सरचा त्रास होऊ शकतो। प्रज्ञा नावाच्या मुली खूपच उदार मनाच्या आणि आनंदी स्वभावाच्या असतात। प्रज्ञा नावाचा लकी नंबर। प्रज्ञा नावाची राशी कन्या आहे। कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे। या मुलींचा भाग्यशाली क्रमांक 5 आहे। प्रज्ञा नावाच्या 5 अंक असलेल्या मुली स्वतःचे ध्येय स्वतः बनवतात। प्रज्ञा नावाच्या मुली मनोरंजक असतात। या मुलींची मानसिक शक्ती खूपच मजबूत असते। प्रज्ञा नावाचा लकी कलर। प्रज्ञा नावाचा लकी कलर हिरवा आणि पिवळा आहे। प्रज्ञा नावाचा लकी स्टोन। प्रज्ञा नावाचा लकी स्टोन नीलम आहे। प्रज्ञा नावाचा लकी डे। प्रज्ञा नावाचा लकी डे बुधवार आणि शुक्रवार आहे। प्रज्ञा नावाच्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व। प्रज्ञा नावाच्या स्त्रियांचे 2 रूपे दिसतात। करिअरच्या बाबतीत प्रज्ञा नावाच्या मुली कोणत्याही प्रकारची तडजोड करत नाही। प्रज्ञा नावाच्या मुलींना भविष्यामध्ये लेखन, संगीत, माध्यम आणि संवाद या क्षेत्रात आपले करिअर करतात। प्रज्ञा नावाच्या मुलींना आपल्या आयुष्यात जे हवे आहे ते मिळते, पण या मुलींना यश मात्र उशिरा मिळते। जर तुम्हाला प्रज्ञा नावाविषयी डिटेल्स मध्ये माहिती जाणून घ्यायची असेल तर आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा। लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे।